गेले 17 वर्षाचे आम्ही रोबोटिक्स करतोय. नवीन काय आलंय, की आता रोबोटिक्स आम्ही जेव्हा सुरू केलं तेव्हा जॉइंट रिप्लेसमेंटमध्ये आम्हाला अँगल्स हे परफेक्ट टाकायचे होते. म्हणजे फेलियर्स व्हायला नको. त्यासाठी रोबोज आले. म्हणजे क्वांटिफिकेशन, म्हणजे आपण जे एक्झाम दिली त्याचं मार्क मिळतात. तसं तो रोबो आम्हाला मार्क देतो, की बाबा हे इकडे चांगलं आहे, तिकडे कमी, तिकडे जास्त. म्हणजे आम्ही जे प्रक्रिया करतोय त्याला तो बघत राहतो ऍज अ कोच, आणि जे प्लॅनिंग केलेलं आहे तुम्ही मॅच करताय का, म्हणजे हेल्प करतो. रोबो सर्जरी करू शकत नाही, त्याला फिलिंग्स नाहीत, त्याला टच सेन्सेशन्स नाहीयेत. म्हणजे त्याला सोडून दिला तर तो काहीतरी करून टाकायचा. म्हणून रोबो हे कोण वापरतं, कुठला सर्जन वापरतो हे फार इम्पॉर्टंट आहे. बऱ्याच जणांनी आता रोबोटिक्स मध्ये इन्व्हेस्ट केलंय, पण रोबोटिक्स शिकण्यात इन्व्हेस्ट केलंय का? बरोबर. गेले 17 वर्षाचे आम्ही रोबोटिक्स करतोय, हे स्ट्रेंथ टू स्ट्रेंथ शिकलेलो आहे.